हॅलो हाय फ्रेंड्स, माझे अनमोल रत्न हिंदवी या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. बघा, आता मी गोव्यात राहते ना, तर तुम्हाला मी माझा घराच्या बाहेरचा परिसर म्हणजे परसबाग दाखवते. कशी आहे गार्डन हे परसबाग. ते पहिल्यांदा स्टार्ट करते आता गेटपासूनच. आधी पार्किंग, हो काही पार्किंग आहे आमची. ॲक्च्युली हा पार्किंगचा परिसर आहे बघा. फोर व्हीलर जर असतील तर 3 फोर व्हीलर ॲक्च्युली बसतात. हो का, हा आमचा पार्किंगचा सगळं परिसर आहे. हा एंट्री करण्याचा परिसर आहे, बाहेरूनच एंट्री. ओ पिल्लू हाय. आणि आता हा असं गेट पस्तूरचा परिसर झाला बघा. हा तर ही गेट आता इथून वरती जायचं. पिल्लू चल वरती, पुढे चल. फ्रेंडली हाय कर सर्वांना. हाय फ्रेंड्स मन. बघा, हा परिसर आता आमचा मी तुम्हाला दाखवते. सगळा बाहेरचा परिसर कसा आहे ती दाखवते. ॲक्च्युली रात्री इथं खूप पाऊस पडलेला होता, त्याच्यामुळं अजून सूर्य काय उगवलेला नाही आहे. आता कमीत कमी 11 वाजलेले आहेत. हा बघा बाहेरचा परिसर कसा दिसतो. हे गार्डन ॲक्च्युली कसं दिसतं ते तुम्ही सांगा. हे शोचे झाड आहेत. हा बघा कसं दिसतं. माझं पिल्लू खेळतं. हा पेस सोडलेला आहे. छान पेस सोडलेला आहे, म्हणजे लेकरांना लहान मुलांना खेळण्यासाठी ही पेस अगदी व्यवस्थित सोडलेला आहे. हे सागाचं झाड आहे मोठं तिथेच. आणि गार्डन चालू झालेलं आता. ही बघा, नक्की शेअर करा आणि सांगा मला. लाईक करा आणि कमेंटमध्ये कळवा की कसा वाटला आमचा परिसर. आम्ही राहतो तिथील बाहेरचा. तुम्हाला आमची परसबाग कशी आहे ते दाखवते आता. चला. हो, झाड आहेत हे. ट्री त्याला काय म्हणतात? ट्री. हा चलो. हो, वाव, नांगोळी काढलेली आहे मम्मीनं. हा, ती कशाचं झाड आहे पिल्ल्या? ती कशाचं झाड आहे? तुळशी. वाव, किती छान छान तुळस आल्यात पहा. 2 आल्यात लावलेले आहेत आम्ही. हो, एंट्री आपण करताना लावलेले आहेत ना पिल्ल्या. घरात एंट्री आपण कुठून जातो आपल्या? जाऊन दाखव फ्रेंडली, जाऊन दाखव. दोन्ही तुळशीच्या मधून कसं जातो ते आपण. वा, व्हेरी गुड. पिल्लू गेलेला आहे दोन्ही तुळशीच्या मधोमध. तर चला. हा माझ्या रूमच्या बाहेरचा परिसर आहे. माझ्या जिथं रूम आहे ना माझी, तिथला हा परिसर बघा किती छान वाटतो. परसबाग. पिल्लू ती बॉटल खाली ठेव, खाली ठेव. उचलता आली. वाव. हो हो, चल पळा वरती जायचं, दाखवायचं. चल वरती दाखवायचंय. हो हो, ही पण झाडच. हो, हे 4 सेडिंग कॉर्टेज आहे. आणि त्या 4 सेडिंग कॉर्टेजच्या समोरचा हा परिसर बघा कसला छान आहे. हा पण परिसर बघा किती छान आहे. गार्डन बेड्स व्यवस्थित असं मस्ती वाटती. वाव. आणि हा वरचा परिसर आहे. इथं म्हणजे हे पेन गेस्ट हाऊस आहे. हे पेन गेस्ट हाऊसच्या समोरचा परिसर तुम्हाला कसा वाटतं ते नक्की सांगा. इथं पण खूप तुळशी लावलेली आहे. इथं पण खूप गार्डन असं व्यवस्थित केलेलं आहे बघा, छान. आणि ही पेन गेस्टला एंट्री करण्यासाठी असं इथून
हो, बटरफ्लाय नको पकडायची, बटरफ्लाय गेली. आणि हा पण किती छान वाटतं गार्डन पहा. आणि परिसर पण अगदी एकदम सुंदर असा आहे. आणि ही पहिल्या कॉर्टेजपासून शेवटी गेटपर्यंत जाण्याचा परिसर तुम्हाला दिसतो बघा आता एकदम. बघा कसा वाटतो तो. बाळा तू जा, एकदा जाऊन खालून ये वरती. बाबू दाखवते बघा तुम्हाला आता सर्व जातोय बाबू. हा चल खाली गेट पाशी जाऊन या, गेट पाशी. बघा पिल्लू जातंय. पिल्लू कसं जाऊन येते ते तुम्हाला दाखवते आता. चल बस बाळा बस. गेट पाशी गेलेला आहे आता, गेट पासून आलेला येते बघा आता. असं डोंगर उतारावरच्या पायऱ्या आहेत बरं काही. आपल्याकडं डोंगर उतारावर पायऱ्याची पद्धत मानली जाते ना, तशी ही पद्धत आहे. ही पद्धत बहुतांश डोंगर भागात वापरली जाते. आणि तुम्हाला नक्की सांगा की हा आमचा परिसर बाहेरील कसा वाटला. आणि सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नका.